नमस्कार, मी धनंजय शिंदे, सारोमत बुलेटिन मध्ये आपले स्वागत। आज 7 एप्रिल सकाळचे 7 झालेत। आतापर्यंतच्या ठळक घडामोडी। अहमदनगर जिल्ह्यातील कोरोना संसर्गाचा विळखा आता घट्ट होण्यास सुरुवात झाली आहे। जिल्ह्यात मंगळवारी 2020 कोरोना पॉझिटिव्ह रुग्ण आढळले आहेत। यात नगर शहरातील उच्चांकी 622 रुग्णांचा समावेश असून संगमनेर राहता तालुक्यात कोरोना रुग्णांचे द्विशतक झाले आहे। तर अकोले, पाथर्डी, नगर ग्रामीण, कोपरगाव आणि श्रीरामपूरमध्ये कोरोना बाधितांचे शतक झाले आहे। यामुळे जिल्ह्यात उपचार घेणाऱ्या कोरोना रुग्णांची संख्या आता 10,766 इतकी झाली आहे। जिल्ह्यात कोरोनाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी येत्या 30 एप्रिल पर्यंत लागू करण्यात आलेल्या जमावबंदी आणि संचारबंदी आदेशाचे काटेकोर पालन करण्याच्या सूचना मंगळवारी जिल्हा प्रशासनाने तालुका स्तरीय यंत्रणेला दिल्या आहेत। त्याचबरोबर एप्रिल महिन्याअखेर संभाव्य रुग्णसंख्या लक्षात घेऊन पायाभूत सुविधा उभारावी असे निर्देश देण्यात आले आहेत। दरम्यान निर्बंध शिथिल करावेत अशी मागणी काही व्यापारी संघटनांनी केली आहे। मात्र कोरोना संसर्ग झपाट्याने वाढत असल्याने सध्या तरी निर्बंध शिथिल करता येणार नाहीत असे जिल्हाधिकारी डॉक्टर राजेंद्र भोसले यांनी सांगितले आहे। कोरोनाच्या वाढत्या प्रादुर्भावामुळे राज्य सरकारच्या सहकार विभागाने सहकारी संस्थांच्या निवडणुका 31 ऑगस्ट पर्यंत म्हणजेच 5 महिने पुढे ढकलण्याचा निर्णय घेतला आहे। त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाचा निवडणुका घेण्याचा आदेश असणाऱ्या संस्था वगळून उर्वरित सर्व संस्थांच्या निवडणुका आता थेट 5 महिन्यांनी होणार आहेत। अहमदनगर जिल्ह्यात 2020 मध्ये मुदत संपणाऱ्या आणि निवडणुकीस पात्र असणाऱ्या सहकारी संस्थांची संख्या 2000 जवळपास आहे। श्रीरामपूरच्या माळवाडगाव परिसरातील शेतकऱ्यांना कोट्यावधी रुपयांना गंडा घालून पसार झालेल्या मुथा बंधू कुटुंबातील तिसरी व्यक्ती चांदनी चंदन मुथा हिला पोलीस पथकांनी धुळे जिल्ह्यातील बलसाना या ठिकाणाहून ताब्यात घेतले आहे। आता मास्टरमाइंड मुख्य आरोपी रमेश मुत्ता व त्याचा मुलगा चंदन मुत्ता यांना लवकरच जेरबंद करण्यात येईल असे तपासी अधिकारी पोलीस निरीक्षक मधुकर साळवे यांनी सांगितले आहे। गोदावरीच्या डाव्या व उजव्या कालव्याला एकाच वेळी 13 एप्रिल पासून आवर्तन सोडण्यात येणार असल्याची माहिती आमदार आशुतोष काळे यांनी दिली आहे। तसेच 100 पार केलेल्या कालव्यांच्या दुरुस्तीसाठी जलसंपदा मंत्री जयंत पाटील यांनी पहिल्या टप्प्यात 13 कोटी रुपये निधी मंजूर केला असल्याचेही आमदार काळे यांनी सांगितले। या होत्या ठळक घडामोडी। सविस्तर बातम्यांसाठी वाचत रहा दैनिक सारोमत किंवा भेट द्या देशदूत.com या संकेतस्थळाला। नमस्कार।